नमस्कार सुबोध मित्रांनो, मी सुबोध जगताप पुणे एकदा आपल्या हक्काच्या चॅनलमध्ये सुबोध नाशिकवर हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आज इंडस्ट्रियल व्हिजिटसाठी आम्ही ऐरोली इथे चाललेलो आहे, सगळे के वागचं आय टी डिपार्टमेंट. आता जवळपास आम्ही बरंच लांब पोचलेलो आहे, ग्रीन व्ह्यू हॉटेलला आम्ही थांबलेलो आहे सध्या. आणि हो, इंडस्ट्रियल व्हिजिट टाईम्स ऑफ इंडियाला चालली आहे ऐरोली इथे. नमस्कार मित्रांनो, मी सुबोधकर नाशिकचा खास मित्र आहे आणि आज मला खूप छान वाटतं की आमच्यासाठी पराठे आणलेले आहे. पराठे नाही आहे, ते जॅम रोल आहे, इथे बघू शकता तुम्ही. जॅम आणि रोल काहीच नाही याच्यात, जॅम रोल पराठे. आणि इथे तुम्ही बघू शकता अपूर्ण आमचा क्लास आहे, ज्यांनी चविष्ट पदार्थ आणले आहेत. आणि एक ऑनेस्टली विचारू का, ऑनेस्टली सांगा, इंडस्ट्रियल व्हिजिटसाठी जाण्यासाठी एक्साइटेड आहे का तुम्ही? नाही नाही नाही, मी ट्रिपवर आहे फक्त. कशावर आहे? ट्रिपवर ट्रिपवर. काही सर एक्साइटेड आहे पण व्हिजिटसाठी नाही, म्हणजे कंपनीसाठी नाही. आमची जी जर्नी आहे त्याच्यासाठी एक्साइटेड आहे. मुंबईला किती वर्षांनी चाललाय? मुंबईला मी कधीच गेलो नाही, माझं फर्स्ट टाइम मुंबईमध्ये. फर्स्ट टाइम आहे मुंबई. आणि मला मुंबई आवडत नाही बिलकुल, का? खूप रश आहे. दर्शन सांग बरं, आपण टाइम्स ऑफ इंडियाला जाऊन काय करणार आहे नेमकं? टाइम्स ऑफ इंडियामध्ये जाऊन पहिली गोष्ट तिथे जे स्टाफ आहे त्यांच्याशी भेटणार आहे, आणि जे पण एच आर डिपार्टमेंट असेल ते लोक आम्हाला पूर्ण ते ऑटोमेशन दाखवणार आहे की पूर्ण प्रिंटिंग वर्क ऑटोमेटेड केलं आहे विथ रोबोट. आणि एम्प्लॉईज, नंबर ऑफ एम्प्लॉईज खूप कमी आहेत टाइम्स ऑफ इंडियामध्ये. सो ते पेपर आणि हे सगळे मॅगझिन्स कसे प्रिंट होतात ऑटोमॅटिकली, तर ते आम्हाला दाखवलं जाणार आहे. सगळे मशीन दाखवले जाणार आहे आणि त्याच्याशी आम्हाला खूप काही शिकायला भेटणार आहे. जे चेतन तुम्हाला एक्सप्लेन करेल काय शिकायला भेटणार आहे? काय शिकायला भेटणार आहे आपल्याला चेतन? जीवनाचे उदाहरण देणार आहे. दोन दोन कंपनीमध्ये जागा निघाल्या, इंटरव्ह्यू चालला. टाइम्स ऑफ इंडियामध्ये जागा निघाल्या, आम्ही सगळ्यात पहिले वॅकन्सीज पाहायला निघाले. आमचा ऑसम धिंगाणा चालू आहे, इंडस्ट्रियल व्हिजिट अजिबात वाटत नाही आहे.
मित्रांचा काय अनुभव आहे? दर्शन सांग, कसं वाटलं तुला इथे येऊन? चांगलं वाटलं. सकाळी आधी असं वाटत होतं काय असणार आहे की टाइम्स ऑफ इंडिया म्हणजे खूप गाजलेला न्यूजपेपर इंडियामध्ये. बरोबर. आणि खूप लोक वाचतात त्याला. सो काय असणार आहे कसं, म्हणजे आधी वाटत होतं की प्रिंटिंग प्रेस ठीक आहे, आधी बघितलं आहे, पण असं काहीतरी आहे ना, हे फर्स्ट टाइम बघतोय. आणि ऑटोमेटेड मशीन्स होत्या, अराउंड 120 एम्प्लॉईज काम करतात. ऑब्व्हियसली कमी असणार आहे कारण की सगळं ऑटोमेटेड आहे. करेक्ट. आणि खूप छान होता एक्सपिरियन्स. मशीन्स बघायला भेटलं की काय नवीन आहे, जे आपण डिस्कवरी नॅटजीवर बघत असतो, तर ते आज आम्ही ओरिजिनली मशीन्स कशा दिसतात ते बघितलं. आणि काय एरर्स असतात, काय फॉल्ट्स असतात, सगळं काही नवीन नवीन बघितलं. करेक्ट. मग ते एम्प्लॉईज होते, खूप स्वीट होते. एक आपल्या खानदेशी भेटला तिथे, तर तो पण खूप भारी होता. रील्स वगैरे, रील्स बद्दल सांगतो. आणि खूप काही आम्ही कॉमिक पण केलं त्याच्यात, त्यांनी एक्सप्लेनेशन पण फार छान दिलं. हा, एक्सप्लेनेशन पण खूप भारी होतं. बाकी जे एम्बियन्स आहे, म्हणजे जे नेचर आहे, ते खूप चांगलं आहे. आणि मध्ये क्लिनेस खूप चांगलं आहे. आपल्या मुंबईकरांसाठी काहीतरी एक दोन शब्द बोल. ॲज अ नाशिककर मुंबईकरांना हेच म्हणेल की मुंबई खूप चांगले लोक इथे. आणि क्लायमेट सगळं छान आहे, खूप स्वीट आहे लोकं. फॉर एक्झाम्पल, तुम्हाला काही हेल्प हवी असेल तर ऑब्व्हियसली सगळे हेल्प करायला तयार असतात. जे नाशिकमध्ये पण आहे असं नाही की नाशिकमध्ये नाही, पण सगळीकडे एकच लोक आहे यार. म्हणजे जय महाराष्ट्र जय असं म्हणणार आहे. असं काय म्हणणार आहे? तर मित्रांनो, आपण बघू शकतो आम्ही इथे उडीपी श्री कृष्णा रेस्टॉरंटजवळ जेवणासाठी थांबलेलो आहे. बघू आता, आम्ही आता व्हिजिट झालेली आहे नाशिकच्या दिशेने, निघतो आहे आम्ही. तर अक्षय, तुला आजच्या व्हिजिटवर काय बोलायचं आहे? तुला काय शिकला आज? काय कसं आहे की सकाळी आम्ही इथे आलो ऐरोळीला, आम्ही हे शिकलो की न्यूजपेपरचं मास प्रोडक्शन, म्हणजे आपण सगळ्या न्यूजपेपर असतो त्याचं प्रिंटिंग कसं होते आणि ते टाइम्स ऑफ इंडिया प्रिंट केलं जाते टाइम्स ऑफ इंडियाच्या प्रिंटिंग प्रेसमध्ये. तर आम्ही तिथे असं शिकलो की जे काही प्रिंटिंग प्रोसेस आहे ती बरीचशी ऑटोमॅटिक आहे. ऑटोमॅटेड म्हणजे तिथे कमी वर्कर्स लागतात, म्हणजे बाकीच्या प्रिंटिंग प्रेसमध्ये सपोज 100 वर्कर्स लागत असतील, तर इथे तुम्हाला 4 किंवा 5 किंवा जास्तीत जास्त 10-15 वर्कर्स असतील. अशा प्रकारे इथे जे मॅन्युअल वर्किंग आहे ते अगदी कमी आहे आणि मशीन्सच्याद्वारे जे काम केलं जातं ते जास्त आहे, म्हणजे इथे एफिशियन्सी जास्त आहे प्लांटची. आणि खूप चांगला एक्सपिरियन्स होता, मजा आली, काहीतरी नवीन शिकायला भेटलं. अच्छा बरं, तुला रिलेटिव्हसोबत जास्त फिरण्यात मजा येते? ट्रीप आता आपण जसं चाललेलो आहे फ्रेंडसोबत, की जास्त फ्रेंडसोबत? तसं बघितलं गेलं तर दोन्ही पण आपापल्या ठिकाणी बरोबर आहे, पण जर फ्रेंड्स आणि रिलेटिव्हला कम्पेअर केलं तर जास्त मजा फ्रेंडसोबतच येणार 100%, कारण की सगळे मित्र असतात, मैत्रिणी असतात, आपण सगळं ओपन होतो असतो, म्हणजे एन्जॉय करतो, काही म्हणजे रेस्ट्रिक्शन्स नसतात, काय नसतात. बरं, आपले मित्र पण जे आपले सिनियर आहे, मानस, आशिष वगैरे, त्यांना तू मेसेज काय देशील? ते पण माझे सबस्क्रायबर आहे ॲक्च्युली. माझं असं म्हणणं आहे की ते सध्या पासआउट झालेले, ते असते तर खूप मजा आली असती, आणखीन मजा आली असती, पण ते सध्या पासआउट झालेले, काय हरकत नाही.
माझा मेसेज हेच आहे की तुम्ही सध्या जॉब करता तर तुमचं काम व्यवस्थित करा. तुम्ही आले असते तर बरं झालं असतं. मुंबईला असते तुम्ही तर तुम्हाला कॉन्टॅक्ट करून बोलवलं असतं. ऑफिसमधून बोलवलं असतं. ऑफिसमधून बोलवलं असतं. असं खेचून आणलं असतं. काय अर्थ नाही. आम्ही मजा केली खूप. मजेत आणि तुम्ही पण मजेत असतील असं आशा. सुबोध नाशिककरचं चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांना. थँक्यू. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघितलाच असेल. खरंच खूप चांगलं ठिकाण होतं टाइम्स ऑफ इंडिया. जर माझा व्हिडिओ तुम्ही सगळे स्टाफ लोक बघत असतील तर माझ्याकडून खरंच थँक्यू सो मच. खूप काही शिकायला भेटलं. आणि हो, मला व्हिडिओ तिथे शूट करता आला नाही कारण की तिथे आतमध्ये अलाउडच नव्हतं. फोटोशूट आणि व्हिडिओ शूट काहीच अलाउड नव्हतं म्हणून मला काही करता आलं नाही. पण जर तुम्हाला चान्स मिळाला कोणा थ्रू जाण्याचा तर नक्की एकदा टाइम्स ऑफ इंडियाला जाऊन बघा. तिथली ऑटोमेटेड मशीन्स बघा. खरंच खूप छान आहे. आणि हो, त्यांनी जसं सांगितलं आम्हाला, आपण ते पेजेस बघतो ज्या पेपरवर ते प्रिंट असतात टाइम्स ऑफ इंडिया, त्याचा एक मोठा रिळ असतो. खूप मोठा रिळ असतो, खूप हेवी असतो. त्या रिळमधून 38 to 40,000 पेपर प्रिंट होता. 38 to 40,000 पेपर प्रिंट होता एका रिळमध्ये. आणि त्यांचं असंही म्हणणं होतं की एका तासात ते 70,000 पेपर प्रिंट करता. आणि हो, त्यांनी त्यांची डेडलाईन पण सांगितली. 4:00 त्यांची डेडलाईन असते. ते सर्व काही संपवायचं असतं त्यांना 4:00. दॅट्स इट. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा सुबोध नाशिककरला. तुमची रजा घेतो. चला. We'll be right back.